रामकृष्ण हरी. तैसे दाढांची या खिंडीतून साचे, उघळ लाळेचे लोटतील, मुखातून बोल येतील बोबडे, कानाची कवाडे मिटतील. ऐसा यौवनाचा झोडोनी उन्माद, दिसेन मी वृद्ध कपी जैसा. तृणाचे बाहुले वारे याने हाले, कापेल सगळे अंग तैसे. मग चालू जाता पाय तिडतील, हातही जातील आखडोनी. देह सौंदर्याचे नोहेल का हासे, नाचवावे जैसे सोंग लोकी. गळू लागतील मळमूत्रद्वारे, मज जन सारे त्रासतील. मरो हा लवकर नको याचा त्रास, म्हणून नवस करीतील. देखोनिया मज धिक्कारील जग, येईल उभग सोयऱ्यांसी. ऐशा स्थिती माझी न येता मरण, राहेन खिळोन अंतरुणी. म्हणतील नारी बैसले हे भूत, होतील मूर्छित मुले बाळे. काय सांगू फार या परिसर्वांस, येईल किळस मग माझा. झोपले शेजारी हो नेती जागी, म्हणतील रागे चिडोनिया. खोकून खोकून म्हातारा हा देखा, शिणविल लोका बहुतांशी. ऐसा वार्धक्याचा करी जो विचार, आधीच साचार तारुण्यात. मग भोगांची जो मनी वाहे खंत, राहे अनासक्त प्रपंचात. म्हणे हे तारुण्य निघून जाईल, वार्धक्य येईल पुढे जेव्हा. तेव्हा हिता लागी उरेल ते काय, हाती क्षीण काय होईन मी. म्हणून बधीर नाही झाले कान, तोवरी ऐकून घेई सर्व. जोवरी दुर्बळ नाही झाले पाय, जावे तेथे जाय तोवरी तो सर्व पाहावे ते आहे. जव शक्ती आहे दृष्टी माझी, बोलोनिया घेई सुभाषिते सर्व. जोवरी मुकत्व नाही आले, हात तेही पुढे पडतील लुळे. ऐसे जव कळे थोडे थोडे, तव तो आधीच सावध होऊन. करी सर्व दान धर्माधिक, पुढे दशा ऐसी वार्धक्य येईल. होऊन राहील मन वेडे, म्हणून जो आधी शुद्ध आत्मज्ञान. ठेवी तो चिंतून तारुणीच, लुटतील चोर उदयिक धन. आधीच जाणून पुढील हे, तयाचा सर्वथा सोडावा संबंध. राहावे सावध जैसे आज, ना तरी करावी जैसी झाकापाक. नाही जो दीपक मालवला, तैसे डुबावे ना वृद्धत्वी म्हणून. राहे उदासीन आधीच जो, गेले ढासळून जेथे किल्ले गड. निर्जन ओसाड स्थान ऐसे, किंवा जेथे पक्षी येती परतोन. ऐसे दाटरान डावलून, सावध सरळ वाटेने जो जाय. लुटतील काय चोरतया, तेवी वृद्धपणी होऊ नये हानी. म्हणून यौवनी सावध जो, प्रपंची अलिप्त राहे निरंतर. वृद्धाहुनी थोर नव्हे का तो, तिळांची जी बोंडे टाकिली झाकोन. काय परतोन झाडावी ती, पाहे जरी अग्नी धडाडोनी पेटे. तरी राखोंडी ते जाळील का. जरा दुःख ऐसे जाणोनीच आधीच, होय जो कसाच जरा मुक्त. तयाची ठाई धनंजया जाण, ज्ञान परिपूर्ण वास करी. जडले जो नाही देहा नाना रोग, करी उपयोग आरोग्याचा. सापाची या तोंडी पडली जी उंडी, सर्वथा तो सांडी सुज्ञ जैसा. तैसा जेणे स्नेहे वियोग विपत्ती, आणि कपोसती दुःख शोक. स्वभावे जो स्नेह सर्वथा सांडोन, सुखे उदासीन राहे येथे. ज्या ज्या इंद्रियांच्या द्वारा नाना दोष, शरीरी प्रवेश करीतील. त्या त्या इंद्रियांची दारे करी बंद, ठोकोनी दगड निग्रहाचे. ज्ञान संपत्तीचा तोची स्वामी पाहे, जो का वर्तत आहे ऐशा रीती. आता अलौकिक लक्षण आणिक, सांगेन ते ऐक धनंजया. धर्मशाळे माझी वाटसरू राही, तैशा परिदेही उदास जो. चालू जाता वाटे भेटे वृक्ष छाया, घरावरी माया तेवढीच. आपली सावली सन्निधी असून, तियेचे तो भान नसे जैसे. तैसी कामिनीची लोलुपता नाही, तयाची ठाई लेश मात्र. आडी वाटसरू वस्ती लागी आले, मार्गी धर्मशाळे माझी जैसे. बैसली का ढोरे वृक्षातळे जैशी, मानी मुले तैसी आपुली जो. वाटे वाटसरू जैसा साक्षीभूत, तैसा अनासक्त ऐश्वरी जो. वागे वेदाज्ञेसी भिवोनी तो तैसा, राहे रागू जैसा पिंजऱ्यात. दारा सुतगेही जाईना गुंतोन, जाण अधिष्ठान ज्ञानासी तो. वर्षाकाळी सिंधू जायना भरोन, ना तरी आटोन ग्रीष्मकाळी. तैसी लाभहानी सारखीच माने, सुस्थिर ठेवूनी चित्तवृत्ती. तिन्ही काळी जैसा दिनमणी एक, तैसे सुख दुःख जया लागी. नभासारिखा जो सर्वत्र समान, जाण तेथे ज्ञान मूर्तिमंत.
पार्था जया लागी मजवीण साच, गोमटे नाहीच तुझे काही, काया वाचा मने शपथही एक, वाट जे आणिक देखतीना, काय सांगू फार जयाचे गमन, राहिले जडोन माझ्या ठाई, आपुले आमुचे एक हंतरुण, तये केले जाण धनंजया, कांतापाशी जाता पतिव्रता नारी, अल्पही अंतरी संकोचेना, तैसा एकरूप काया वाचा मने, एकनिष्ठपणे माझ्या ठाई, मिळवणी ही जैसे मिळतची राहे, गंगा जळ पाहे सागराते, माझी या स्वरूपी तैसा मिसळून, सर्वस्वे भजन करी माझे, सूर्यासवे यावे सूर्यासवे जावे, साजे हे आगवे प्रेभे लागी, जळावरी जळ कौतुके लोळता, तया नाव लाटा ऐसे देती, परी जळाहून काय लाटा भिन्न, तैसा जो अनन्य माझ्या ठाई, होनी मद्रूप करी माझी सेवा, जाणतो पांडवा ज्ञानमूर्ती, पुण्यतीर्थी किंवा तपोवनी आस, आवडे जयास गुहे माझी, गिरीकंदराचा आश्रय जो करी, किंवा राहे तीरी तडागाच्या, जयासी एकांत आवडे बहुत, पाय नगरात ठेवी ना जो, लोकवस्तीचा तो जयासी कंटाळा, जाणतो पुतळा ज्ञानाचा गा, ज्ञान निश्चयार्थ लक्षणे अनेक, आता सांगू ऐक बुद्धिमंता, तरी जेणे ज्ञाने येई प्रत्ययासी, परमात्मा ऐसी वस्तू एक, तया शुद्ध ज्ञाना वाचोनी आणिक, भव स्वर्गाधिक लाभे जेणे, तरी अज्ञान बाणली ही खोळ, अंतरी संपूर्ण जयाजिया, म्हणून या तुच्छ लेखी जो स्वर्गास, प्रपंचाची भाष्य नावडे ज्या, सद्भावे तो पार्था नित्य परिपूर्ण, राहिला रंगून आत्मज्ञानी, जेथे वाटे लागी फुटतील फाटे, थांबवनिया तेथे क्षणभरी, आडवाटा सर्व शोधूनिया मग, नीट राजमार्ग स्वीकारावा, तैसी सर्व ज्ञाने शोधोनी बरवी, ठेवी तो आगवी एकीकडे, मग मन बुद्धी लावी धनंजया, आत्मज्ञानाची या मार्गासी जो, म्हणे जे अध्यात्म तेची एक सार, ज्ञाने ती इतर भ्रांती मूल, हाची जयाची या बुद्धीचा निर्धार, अडळ साचार मेरू ऐसा, जयाचा निश्चय अध्यात्माच्या द्वारी, स्थिरावे अंबरी ध्रुव जैसा, तयाची या ठाई शुद्ध ज्ञान पाही, पार्था बोल नाही अन्यथा, स्थिरावले ज्ञानी तयाचे गा मन, तेव्हाची तो जाण ज्ञानरूप, स्थिरावता मन कैसी स्थिती होय, तयाचा प्रत्यय ज्याचा त्यासी, स्थिरावले मन तरीच ती कळे, एरवी आकळे बोलासी का, ज्ञानी आणि ज्ञान मानी तू समान, नाही ज्ञानाहून ज्ञानी भिन्न, शुद्ध तत्वज्ञाने लाभते जे फळ, अर्जुना केवळ ज्ञेय रूप, तया ज्ञेयाकडे जाऊन या थेट, सुखे घेई भेट दृष्टी ज्याची, एरवी ज्या ज्ञाने आकळेना ज्ञेय, घेऊन ती काय करावे गा, ज्ञानाचा निश्चय आगवा तो वाया, जैसा अंधाची हाती दीप, ज्ञाने जरी नोहे ब्रह्माचे दर्शन, तरी ते स्फुरण आंधळेच, म्हणून या ज्ञान दाखवी जे काही, ते सर्व होई परब्रह्म, परी जरी बुद्धी असेल निर्मळ, तरीच देखील ज्ञेयासी त्या, असो शुद्ध ज्ञाने दाविले जे ज्ञेय, समर्थ जी होय देखाया ते, ऐसी नित्य शुद्ध झाली बुद्धी ज्याची, तोची तो ज्ञानाची मूर्ती जाण, ज्ञानाचा विस्तार जेवढा साचार, तेवढीच थोर बुद्धी ज्याची, तोची पार्था जाण मूर्तिमंत ज्ञान, दावावे बोलून कासय आहे, शुद्ध ज्ञानाची या प्रभेसवेसाची, ज्ञेयी पावे ज्याची शुद्ध बुद्धी, तया लागी भेटी ब्रह्मस्वरूपाची, होय सव्यसाची हातोहात, होय तो तत्काळ शुद्ध ज्ञानमय, विस्मय तो काय असे येथे, सूर्या लागी सूर्य म्हणावे का लागे, तैसा तो निजांगे ब्रह्मरूप, तव श्रोते जन बोलती साचार, आवरी विस्तार ज्ञानाचा हा, ज्ञानदेवा आता लाविसी का वेळ, वर्णाया पुढील कथा भाग, येथवरी ऐसे विस्तारे करून, ज्ञानाचे लक्षण वर्णोनिया, तुवा रसपूर्ण वक्तृत्वाची भली, मेजवानी दिली आम्हाला की, व्हावा रसोत्कर्ष हा जो कवी मंत्र, तोची एकमात्र स्वीकारोनी, ज्ञानाची उपेक्षा करीतासी तरी, आम्हाला वैरी आमंत्रुनी, काय तरी पाट रांगोळीचा थाट, अन्नाशी तो गाठ नाही जरी, काय तरी गाय असोनी गोजिरी, न दे धार जरी काढावया, तरी तिये लागी कोण बाळ गेलं, ऐसी जी लाथाळ अवकोणी, तैसी मती ज्ञानी पावेना विस्तार, तरी जे इतर पाल्हाळतो. जय जय रघुवीर समर्थ.